नमस्कार, सरोजिनीज किचन कलाकृतीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। झटपट बनवता येईल आणि तो पौष्टिक पण असावा असं जर पदार्थ आपण मुलांच्या डब्याला दिला तर किती खुश होतील मुलं। रेसिपी आज मी बनवणार आहे आणि तिचं नाव आहे पौष्टिक मसाला पुरी। पौष्टिक म्हणजे काय तर त्यामध्ये मी वेगवेगळे पौष्टिक पीठ वापरलेली आहेत। आता ती कोणती वापरलेली आहे ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू। भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मिरच्या घालून घेते। 1 ते 1.5 चमचा जिरे, थोडंसं ओवा, लसूण। आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे। फार बारीक वाटायचं नाही, दरदरीत वाटून घ्यायचं आहे। मसाले मी वाटून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता। खूप बारीक करायचं नाही आणि जास्त मोठे ठेवायचं नाही, अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे। 1 कप माप आहे आणि वजनाला हे 250 ml आहे। याच मापाने मी 4 कप कणिक घेणार आहे। चाळून घ्यायचं आहे, मी हे चाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। अर्धा कप आहे याचं प्रमाण। तर आता या कपाने मी ज्वारीचं पीठ घेणार आहे। ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि अर्धा कप बेसन घेतलेलं आहे। इथे गॅसवरती मी भांडं ठेवलेलं आहे। गरम करून घ्यायचं आहे। कडकडीत तेल गरम झालं पाहिजे। तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। थोडं थोडं मी या पिठामध्ये मिक्स करणार आहे। पिठामध्ये छान मिसळून घ्यायचं आहे। आता हाताने थोडंसं आपण चांगलं मळून घ्यायचं आहे। आता शाळा सुरू झालेलीच आहे, तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये ह्या पुऱ्या देऊ शकता, खूप आवडीने मुलं खातील। कसुरी मेथी मी हाताने चोळून घालते। इथे काळे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा। हळद अर्धा चमचा। मीठ घ्यायचं आहे, तर इथे मी 1 चमचा मीठ घेतलेलं आहे। हे वाटण केलेले जे मसाले आहेत ते आपण इथे घालून घेऊया। त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे कणिक मळून घ्यायचं आहे। आता पावसाळा सुरू झालेलाच आहे आणि पावसाळ्यात आपण तळलेले पदार्थ आवर्जून खात असतो। तर अशा वेळेला जर तुम्ही स्वादिष्ट पौष्टिक अशी मसाला पुरी जर तुम्ही करून खाल्लीत, स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही चहासोबत एन्जॉय करू शकता। थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मळून घेते। एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं ओतून कणिक मळून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता, अतिशय असं घट्ट मळायचं आहे, छान कणिक मळून घ्यायचं आहे। कणिक मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता एका मी हे भांड्यामध्ये ठेवून घेते। असंच मी झाकण लावून अर्धा तास ठेवणार आहे। अर्धा तास झालेला आहे, आपण आता कणिक बघूया मळून। वा, आता हे थोडंसं हाताने आपण सैल करून घ्यायचं आहे, म्हणजे एक अर्धा मिनिट आपण असं छान मळून घ्यायचं आहे। पुऱ्या तळायच्या आहेत। पीठ मळेपर्यंत मी इथे तेल गरम करायला ठेवलेले आहे। आता हे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, तर आता याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत। आपल्याला जेवढ्या आकाराच्या पुऱ्या करायच्या आहेत तेवढ्या आकाराचे असे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि त्याच्या पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत। हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला कणिक चिकटणार नाही सारखी सारखी। तर ते अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे आहेत। मी आता सर्व असे गोळे बनवून घेते। छोटे छोटे गोळे घेऊन तेलाचा थोडासा हात लावून घ्यायचा आहे। गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा पडवून पुरी लाटू शकता, ती पण पटकन लाटली जाते। तशा पद्धतीने सुद्धा पुऱ्या लाटल्या जातात, तुम्ही बघू शकता। एकदम पटकन पुरी लाटून तयार आहे।
बिलकुल चिकटत नाही.